नमस्कार आमगेल सगळे वेल विशर्साक सबस्क्रायबर्साक आणि व्ह्यूअर्साक गणेश चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा। आज आम्ही ह्या व्हिडिओत गणेश चतुर्थी स्पेशल उकडील मोदक करची पळोव्या। मोदक करच्या कामक जाय 1 वाटी सोय, 1 वाटी किसेल गोड, 1 चमचो भाजेल तीळ, 1 चमचो तूप, 7-8 वेलचेच पिठो, थोडेशे मीठ आणि 2 कप तांदळा पीठ। तांदळा पीठ 2 कप घेतल्यार 2 कप उदक घेवका आणि ते जराशी गजगज येवचे सोडका। गजगज येवचे लागले की तातू भितर थोडेशी मीठ आणि 1 चमचो तूप घालका। उदकाक गजगज येवचे लागले की तांदळा पीठ घालून आळोवन घेवका। ताबडतोब गॅस बंद करका आणि धाकणी धापून उभेचेरच तांदळा पीठ 5 मिनिट शिजच्या सोडका। 5 मिनिटानंतर तांदळा पीठ एक ताटात काढून घेवका आणि पीठ जराशी निवच्या सोडका। तांदळा पीठ निवतपर्यंत मोदकाचे हुरणे रेडी करून घेव्या। एक कायलीत सोय, गोड, तीळ आणि 2 चमचे उदक घालका। तीळ सेपरेट जरा पुटपुट पर्यंत सुको भाजून घेवका। गोडाक जरा पाक येतपर्यंत हुरण शिजवून घेवका। हुरणाक थोडीशी उदक घाल्यार गोड करपना। उदक पुराय आटिल की गॅस बंद करका आणि वयल्यान वेलचे पीठ घालून सगळे बरेकन मिक्स करून घेवका। मोदकाची हुरण रेडी आसा हे थोडी वेळ निवच्या सोडका। आळून दवरील पीठ हातान बरेकन मिक्स करून घेवका। पीठ खूप सुकी दिसल्यार मधी थोडेशी दूध नाजाल्यार उदक घाल्या जाता। ह्या पिठाचे एका आकाराचे ल्हान ल्हान गुळी करून घेवका आणि ती गुळी बी परत हातान बरेकन मळका। ह्या पिठाची हातानच वाटी करून घेवका। आणि बोटानच चारी वाटेन तोक मडचून घेवका। ह्या वाटे भितर हुरण भरका आणि ताका एक मोदका आकार दिवका। अशीच कन सगळे गुळ्याचे मोदक करून घेवका। सगळे मोदकात हुरण बंद झाल की ते उकडून घेव्या। एक रुंद कायलीत 1 कप उदक घालका, ताजे वयल्यान एक रिंग दवरका आणि सगळे मोदक एक प्लेटात घालून तातू भितर शिजोवचे दवरका। मोदक शिजच्याक 15 ते 20 मिनिट लागता। हे साधा इडली कुकरात बी शिजोवचे जाता। महाराष्ट्र स्पेशल उकडीचे मोदक रेडी आसा। तुम्ही बी ह्या चौथीक ऑइल फ्री उकडीचे मोदक ट्राय करा। कसे लागले म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।